नंदनवनातल्या आदिमानवाची ही आर्त कहाणी. फक्त एका ज्ञानवृक्षाचे फळ चाखू नका एवढाच तर परमेश्वरी आदेश होता. आदियुगुलाने तो शिरोधार्यही मानून घेतला होता. पण त्यांच्या सुखाच्या मुळावर भिंगरीसारखा चालून आला पाताळातला एक सूडदार नाग. आदिमायेवर मोहपाशांचे जाळे विणायला सुरुवात केली त्याने. आदिमाय बोलली. त्या निषिद्ध फळाचा मोह अनावर झाला तिला आणि भिंगरीच्या करवती टोकाचे काम साधून गेले. चक्रगती उतरल्यानंतर भिंगरी भोवंडून गेली, पण आदिमायेच्या गर्भावर जन्मवेणांचे कराल शाप वेचून गेले. ही आदिमाय मला फार फार आवडते. नंदनवनाचाही विसर पडावा एवढी भूल केली निर्धास्तपणे तिने, आणि त्या शोकावर्तात आदी पित्यालाही फरफटत नेले. त्याला एकट्यालाच नव्हे तर अख्ख्या मानवी अस्तित्वालाच. बायबलमधील ही विश्वमाता रुचते मला ती आध्यात्मिक कारणासाठी नव्हे, तर मला आवडते तिची आत्मबलिदानाची रीत. चूक करण्याचे अटळ प्राक्तन पचवून तिने निषिद्ध फळ चाखले आणि वासनेला जन्म दिला. वासना हा एक चक्रव्यूह आहे. आदिमातेने कितीही व्यथांचे शाप आपल्या मागे लावले असले तरी तिनेच हा दिव्य चक्रव्यूह आपल्याला दाखवून दिला आणि दैवी करुणेपेक्षाही आकर्षक अशा मूलभूत देवत्वाकडे नेणारी वाट भिंगरीसारखे आपल्या अस्तित्वावर सोडून दिली. हेच तिचे अनंत न फिटणारे उपकार. मानवी भूलभिंगऱ्यांच्या जगडव्याळ रचना चक्राच्या केंद्रस्थानी ती आजही रत्नासारखी लखलखते, ते तिच्या या विराट बलिदानामुळेच. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री, गात्री सजविली शेज, गात्री सजविली शेज, रंग वादळा सारखे, रंग वादळा सारखे आले भरून क्षितिज, भरून क्षितिज. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री. माझा आंधळा प्रपंच, माझा आंधळा प्रपंच झाडे श्रावणा सारखी, माझा आंधळा प्रपंच झाडे श्रावणा सारखी. अशा सांज वेळी आली, अशा सांज वेळी आली मला न्यावया पालखी, न्यावया पालखी. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री. उसा बाहुलीचे डोळे वेचा आभाळात मोती, उसा बाहुलीचे डोळे वेचा आभाळात मोती. पुण्या पाया
कोसळून जाती. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री. करांगण मोकळे त्यात विझून ये दिवा. करांगण मोकळे त्यात विझून ये दिवा. एका झुळुकीने माझा, एका झुळुकीने माझा जन्म मातीत मिळावा, मातीत मिळावा. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री. गात्री सजविली शेज रंग वादळासारखे, रंग वादळासारखे आले भरून क्षितिज, भरून क्षितिज. दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री, दीप पाजळले नेत्री. स्वर्गातून आणलेला प्राजक्त सत्यभामेने एकदा असाच बळजोरीने स्वतःच्या अंगणात लावून घेतला. जीवाला आलेले पांगळेपण हव्यासपूर्तीच्या कुबडीने सावरण्यासाठी. पण ते स्वर्गीय रोप देखील हिरिरीने फोफावले आणि भिंतीवरून झुकून रुक्मिणीच्या अंगात फुले ढाळू लागले. सत्यभामेचा चडफडाट झालाच, पण रुक्मिणीलाही वृक्षाचे मूळ मिळाले नाही ते नाहीच. स्वर्गीय वृक्षाच्या अवयवांचे पृथक्करण करून कृष्णाने त्या पांगळ्या बायकांना एक खेळ देऊन टाकला आणि स्वतः मोकळा झाला. प्रेमापेक्षा प्रेमाच्या खुणाच शिरोधार्य मानल्या दोघींनी. कृष्णाने हे पुरते ओळखले असणार, म्हणूनच त्याने या विकृत मत्सराचे प्रतीक अंगणात खोचून दिले. राधेसाठी असला वृक्ष त्याने कधीच आणला नसता, कारण राधा स्वतःच तर कृष्ण कळी होती. तिचा बहर वेचलेल्या हातांनी तिलाच कसे शृंगारणार? तिच्या आत्मदंग बागेत प्रतीक प्राजक्त कसे काय रुजणार? कृष्णाने एक स्वर्गीय रोप लावले अन अष्टनायिकांच्याही पूर्वीची ती अल्लड पोरगी राधा ही शेवटी कृष्ण प्रीतीचे प्रतीक होऊन बसली. असतील लाख कृष्ण कालिंदीच्या तटाला, असतील लाख कृष्ण कालिंदीच्या तटाला, राधेस जो मिळाला तो एकटाच उरला. मत्सर हा जर स्वभाव धर्मच असेल तर माणूस आपल्या अस्तित्वाबरोबरच सवत होऊन जन्माला येत असला पाहिजे. लहानपणी लपाछपी खेळण्यापूर्वी आम्ही चकत असू. इरिंग मिरिंग लवंगा तिरचा डुबडुब बाजा, गाई गोपी उतरला राजा, हे सूत्र म्हणताना 12वा गडी उतरतो हे आम्ही सर्वांनीच नीट आजमावून ठेवले होते. पण मोजता मोजता एक एक गडी उतरत गेला की उरलेल्या गड्यांचे गणित गोंधळात गरगरायचे. वर्तुळाच्या न्यायाने जर आवडत्या गड्यावर राज्य आले तर खेळच हुकून गेल्यासारखा वाटे. नावडत्यावर राज्य आले की खेळ खेळण्यापूर्वीच जिंकल्याची भावना होय. मत्सराची बीजे अशा बालपणीच्या खेळातही विखुरलेली दिसतात.
गणित चुकले की डाव रंगता रंगत नाही. वय वाढू लागले की हव्यासातील निरर्थकता जाणवू लागते, पण अंगांगी मुरलेली हौस सुटत नाही. खेळ बदलतात, अंगणे बदलतात, पण हृदयावर डागलेला प्राजक्त उन्मळत नाही तो नाहीच. पुरातून येती तुझे पाय फुले, पुरातून येती तुझे पाय ओले, पुरातून येती तुझे पाय ओले. किती अंतराळे मध्ये मोकळी महाद्वार जेथे तुझी लाज प्याया, महाद्वार जेथे तुझी लाज प्याया. उभ्या कुंपणाने तिथे बाभळी, पुरातून येती तुझे पाय ओले. जिथे पोचती ना कधी शब्द माझे असे नृत्य गारातले चांदणे, जिथे पोचती ना कधी शब्द माझे असे नृत्य गारातले चांदणे. दरीच्या तळाशी जसा सूर जावा, दरीच्या तळाशी जसा सूर जावा, तसा देह घासून छंदावणे. पुरातून येती तुझे पाय ओले. विराटात भक्ती तमाचा दिलासा, गळे मृत्यू दुःखातुनी सारखा. विराटात भक्ती तमाचा दिलासा, गळे मृत्यू दुःखातुनी सारखा. तुझा नृत्य गांधार वेचावयाला, तुझा नृत्य गांधार वेचावयाला. रडे मंद धारेत की पारवा, पुरातून येती तुझे पाय ओले. दूरात माझी ढळे कृष्ण छाया, जसा कर्ण कुंती तसा मावला. दूरात माझी ढळे कृष्ण छाया, जसा कर्ण कुंती तसा मावला. तुझ्या तीक्ष्ण हातात
माझी अहंता तुझ्या तीक्ष्ण हातात, माझी अहंता तिथे अंत प्रारंभ गे कोठला. पुरातून येती तुझे पाय ओले, किती अंतराळे मध्ये मोकळी. महाद्वार जेथे तुझी लाज प्याया, उभ्या कुंपणाने तिथे बावळी. पुरा